वाटते काहीच मोठा. हे बघा काय पाकट आहे वाटते. काहीच पाकट आला, पाकट काहीच पाकट आला. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही परत पाला फिशिंग करण्यासाठी आलेले आहेत, पण थोडा लेट झाला म्हणून मी ती व्हिडिओ म्हणजे जाळं मारताना व्हिडिओ काढू नाही शकला. तर जाळं मारलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो जाळं घेऊन किती मासे येतात ते. गाइस पाला आला, पाला गाइस. पाला आला. बागडा आला, बागडा अजून एक आला. पाला आला गाईस. छोटी साईज आहे पण ठीक आहे. पापलेट पण आले, पापलेट आला, छोटा पापलेट. ढोमा आला, ढोमा. वरटतो बघ कसं. नाही वरटते. One hour later. गाइस ढोमा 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 आला. अजून पालकोट आला, पालकोट आला आला. पाला पण शेपटी खाल्ली गाईस याची. खाल्ला आला इकडून शेपटी बघ. खात भरपूर आहे गाईस. शेपटी अख्खी खाऊन टाकली रे. पालकोट आला, पालकोट आला, पालकोट आला. पालकोट आला, पालकोट. ढोमा पालकोट आला, पालकोट आला गाइस. छोटी साईज एकदम. आल्या ये पालकोट आला. छोटे छोटे आहेत पाल्याची पिल्ल. अजून एक आला. लादाला हे लागलं. अजून एक आहे. अजून एक आला. ढोमा पालकोट. ढोमा ढोमा आणि पाल. तिकडे पालकोट आला.
पालकुट आला पालकुट. तुझ्या आईला पडला पालकुट वाटते. पालकुट आला. पापलेट आला छोटा वाला गाइस. केवढंसं पापलेट. ढोमा आला ढोमा बघा. पालकुट आहे काय? पालकुट आहे ना परिवार. खिच खिच. ढोमा आला ढोमा. ढोमा आला ढोमा. पालकुट आहे. पाला पाला पालकुट आला पालकुट. खाते झालंय. इस पालकुट दोन आले. एक पालकुट एक ढोमा. ढोमा. One eternity later. माझी नाही. शिंगाले शिंगाले. दोन आले. दोन रावस आले. हो काय काय थांब त्याला मी काढते. आणि बसला वाटते ना तेव्हा ते. अरे गाईज आपला झेंडा आलेला आहे शेवटचा एक जाल राहिला आहे फक्त. अरे पदारवाला ये ढोमी आहे छोटी छोटी. शेवटचा आपला जाल राहिलाय. पदर आला तर संपला. काहीतरी हाय वाटते काहीच मोठा. हे बघा काय पाकट आहे वाटते. काहीच पाकट आला पाकट. काहीच पाकट आला. पाकट आला मोठा आहे. शपथ आहे बघा. आपलं काम 25 झालेलं आहे. पदरावरती झेंडा संपला आणि पदरावरती आला. काय आवाज आहे बघ कसला मोठा आहे. आईच बघितलं शेवटच्या पदरावरती आला मोठा. बघा केवढा मोठा आहे.
आणि हे बघा एवढा आम्हाला मावरा भेटलेला आहे. रावस, हे ढोमी, हे बघ, आणि छोटे छोटे पालकुट आणि पापलेट छोटी. हे पप्पाकडे एवढा आला हे छोटे छोटे पालकुट, रावस, ढोमी आणि माझ्याकडे एवढा आहे. हे रावस, छोटे वाले पालकुट आहेत आणि ढोमी. सो गाईज, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा.